गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द नेक्स्ट कन्सेप्ट. कुठले बेटा? म्युच्युअल इंडक्टन्स. म्युच्युअल इंडक्टन्स घेण्याच्या आधी काल आपण जो कन्सेप्ट घेतला होता तो आधी बघू. काल कुठला कन्सेप्ट झाला होता बेटा आपला? म्युच्युअली इंड्युस्ड ईएमएफ. म्युच्युअली इंड्युस्ड ईएमएफ काय होतं बेटा? की एका कॉईलमधला दोन कॉईल होते, आठवतं बेटा? एका कॉईलचा आपण काय करतो? करंट कमी जास्त करतो. करंट कमी जास्त झाला की इकडच्या कॉईलमधला तुमचा फ्लक्स काय होतं? चेंज होतो. फ्लक्स चेंज झाला म्हणजेच काय झालं? ईएमएफ इंड्युस्ड होतो. ईएमएफ इंड्युस झाला म्हणजेच व्होल्टेज आला, म्हणजेच काय आलं? तिथे करंट आला. करंट ह्या कॉईलमध्ये प्रोड्यूस झाला. वास्तविक बघायला गेलं ह्या कॉईलमध्ये करंट होता का? नाही. पण ह्या कॉईलमधला मी करंट चेंज केला म्हणून इकडच्या कॉईलमध्ये काय झाला? करंट जनरेट झाला. तो मी मेजर कशाने केला होता? गॅल्व्हॅनोमीटरने. हा कन्सेप्ट कोणी सांगितला? म्युच्युअली इंड्युस्ड ईएमएफ. मग म्युच्युअल इंडक्टन्स काय? म्युच्युअल इंडक्टन्स ही एक प्रॉपर्टी. म्युच्युअल इंडक्टन्स काय बेटा? ही एक प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी काय करते बेटा? इफ देर इज चेंज इन करंट in the first coil, if there is change in the current in first coil म्हणण्यापेक्षा one coil म्हणा, if there is change in current in the one coil, it produces an EMF in the another coil. It produces an EMF in the another coil. आता 1 2 नाही बोलायचं. इथे कुठलीही कॉईल असेल, म्हणजे का म्हणतोय नीट समजून घ्या. एका कॉईलमधला मी करंट चेंज केला तर दुसऱ्या कॉईलमध्ये काय होतं बेटा? फ्लक्स प्रोड्यूस होतो. आता कंपल्सरी फर्स्ट कॉईलमधलाच मी करंट चेंज करायला असं कंपल्सरी आहे का? नाही. जे तुम्ही काल डायग्राम काढली होती त्या डायग्राम मधला रेजिस्टर आणि बॅटरी काढा, स्विच पण काढा, तो सेकंड कॉईलला लावा. तो कुठे लावा? सेकंड कॉईलला. आणि फर्स्ट कॉईलला गॅल्व्हॅनोमीटर लावा. फर्स्ट कॉईलला काय लावा? गॅल्व्हॅनोमीटर. मग मी आता काय करेन? सेकंड कॉईल मधला करंट चेंज करेन आणि फर्स्ट कॉईलमध्ये माझा काय होईल बेटा? ईएमएफ इंड्यूस होईल. म्हणजे फर्स्ट सेकंड असं लक्षात ठेवायचं नाही. काय बोला बेटा? कुठलीही कॉईल, वन ऑफ द कॉईल कुठलीही, दुसऱ्या कॉईलमध्ये मग काय होईल बेटा? ईएमएफ इंड्यूस होईल. जर मी कुठल्याही एका कॉईलमधला, ज्या कॉईलमधला तू करंट चेंज करतोय त्याच्या अपोजिट कॉईलमध्ये तुझा 100% काय इंड्यूस होईल बेटा? ईएमएफ. हे कोणी सांगितलं? म्युच्युअली इंड्युस्ड ईएमएफ. कोणी सांगितलं बेटा? म्युच्युअल इंड्युस्ड ईएमएफ पण हेच म्हणतो आणि म्युच्युअल इंडक्टन्स पण हेच म्हणतो. म्युच्युअल इंडक्टन्स काय? ही एक प्रॉपर्टी, फक्त ही एक प्रॉपर्टी इन विच द करंट इन द वन कॉईल, इफ द करंट इन द वन कॉईल इज चेंज, इट प्रोड्युसेस एन ईएमएफ, इट इंड्युसेस एन ईएमएफ इन द अनदर कॉईल. इट इंड्युसेस एन ईएमएफ इन द अनदर कॉईल. याच्यासाठी ना बेटा आपल्याकडे फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला किती येते लक्ष द्या. M is equal to किती असतं बेटा माहिती का? N2 phi2 अपॉन खाली I1 इंटू द K1. फॉर्म्युला काय? नीट लक्ष द्या. N2 phi2 अपॉन खाली किती येतं? I1. म्हणजे काय? करंट एका कॉईल मधला चेंज झाला, फ्लक्स दुसऱ्या कॉईल मधला चेंज झाला. याचं करंट एका कॉईल मधला चेंज झाला, फ्लक्स दुसऱ्या कॉईल मध्ये चेंज झाला. ठीक आहे. म्हणून N2 phi2 अपॉन खाली किती आलं? I1 इंटू किती आलं? K1. तसंच मी अजून एक फॉर्म्युला लिहू शकतो. कुठला आहे बेटा? M इज इक्वल टू सांगता येईल N1 phi1 आपण खाली किती येईल? I2 त्याला गुणिले K2. त्याला गुणिले किती आलं? K2. मग तसंच M इज इक्वल टू N2 phi2 आपण खाली I1 त्याला गुणिले K ची किंमत μ0 μr1 A1 आपण खाली L1. ही कुठली किंमत झाली बेटा? K1 ची. ही कुठली किंमत झाली? K1 ची. तसंच M इज इक्वल टू पुन्हा किती? N1 phi1 अपॉन I2 पुन्हा K ची किंमत μ0 μr2 इंटू द A2 अपॉन खाली L2. अपॉन खाली किती आलं बेटा? L2. अपॉन खाली किती आलं? L2. हे दोन फॉर्म्युले झाले म्हणजे कोणाचे बेटा? म्युच्युअल इंडक्टन्सचे. कोणाचे फॉर्म्युले झाले? म्युच्युअल इंडक्टन्स. फॉर्म्युला कसं लक्षात ठेवायचा? N2 phi2 आपण खाली I1 खाली, तर इथे पण K1 आला. N1 phi1 आपण खाली I2, तर इथे काय आलं बेटा? K2. K चे फॉर्म्युले लक्षात ठेवावे लागतील. फक्त 1 1 असं इकडे 1 1 टाका. इथे का 1 नाही दिलं बेटा? μ0 ला. μ0 ची किंमत कशी असते? कॉन्स्टंट. आठवते बेटा? 4 pi × 10⁻⁷ हेनरी पर मीटर. ठीक आहे. त्याच्या अनुषंगाने ओके. कन्सेप्ट कळाला? लिखापडी लिहायची आहे. लिखापडी म्युच्युअल इंडक्टन्स टाका बेटा हेडिंग. म्युच्युअल इंडक्टन्स. क्वेश्चन: define mutual inductance and state its unit. Define mutual inductance and state its unit. चलो. The property या mutual inductance is the property असं द्या. Mutual inductance is the property. Mutual inductance is the property due to which the change in current through the one coil, due to which the change in current, due to which the change in current through the one coil, due to which change in current
through the one coil, due to which change in current through the one coil produces an EMF in the another coil, produces an EMF in the another coil placed near it, produces an EMF in the another coil, produces an EMF in the another coil placed near it, placed near it. चलो हे दोघं लिहायचे बेटा, हे पण लिहून घ्यायचं, हे पण आजूबाजूला लिहून घ्या. ठीक आहे, एम चे फॉर्म्युले आजूबाजूला लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. झालंय. खाली आता सगळ्यांचे आपल्याला वेअर लिहायचे. वेअर खाली सगळ्यांचे वेअर एम इज इक्वल टू कॉमन लिहायचे बेटा. एम इज इक्वल टू काय बेटा, म्युच्युअल इंडक्टन्स. कॅपिटल एम इज इक्वल टू म्युच्युअल इंडक्टन्स N2, number of turns in the second coil. N2, number of turns in the second coil. Phi2, flux in the second coil. Flux in the second coil. Flux in the second coil. I1, current in the first coil. I1, current in the first coil. Mu R1, relative permeability of the first coil. म्यू म्हणजे परमियाबिलिटी असतं, माहिती आहे बेटा. म्यू म्हणजे काय असतं आपलं, परमियाबिलिटी. मग रिलेटिव्ह परमियाबिलिटी ऑफ द फर्स्ट कॉइल A1, क्रॉस सेक्शनल एरिया of the first coil, cross sectional area of the first coil. L1, length of the first coil. L1, length of the first coil. पुढे N2 झालं, हे झालं, सगळं झालं. पुढे N1, number of turns of the first coil. N1, number of turns of the first coil. Phi1, flux in the first coil. Flux in the first coil. I2, current in the second coil. I2, current in the second coil. I2 झालं, current in the second coil. Mu R2, relative permeability in the second coil. Relative permeability in the second coil. Mu R2, relative permeability in the second coil. A2, area of the second coil. A2, area of the second coil. L2, length of the second coil. L2, length of the second coil. L2 काय आलं बेटा, लेंथ ऑफ द सेकंड कॉइल. झालंय. ओके, आता माझा पुढचा एक महत्त्वाचा कन्सेप्ट चालू होतोय, तो म्हणजे कोइफिशियंट ऑफ कपलिंग. टाका हेडिंग बेटा, कोइफिशियंट ऑफ कपलिंग. हेडिंग टाका सगळेजण, कोइफिशियंट ऑफ कपलिंग. हेडिंग टाका, कोइफिशियंट ऑफ कपलिंग. क्वेश्चन घ्यायचं बेटा, व्हॉट इज कोइफिशियंट ऑफ कपलिंग, एक्सप्लेन इट विथ डेरिवेशन. What is coefficient of coupling? Explain it with derivation. What is coefficient of coupling? Explain it with the derivation. What is coefficient of coupling? Explain it with the derivation. Okay. Explain it with the काय बेटा, derivation. आता coefficient of coupling काय असतं? पहिले तर coefficient of coupling घेण्यासाठी बेटा आपल्याला m चा फॉर्म्युला माहिती पाहिजे. M इज इक्वल टू किती असतो, N2 Phi2 अपॉन खाली I1 त्याला गुणिले K1. ठीक आहे, त्याला गुणिले की त्याला K1. पहिले कोइफिशियंट ऑफ कपलिंग म्हणजे बेटा तुम्हाला K चं डेरिव्हेशन काढायचं आहे. कशाचं डेरिव्हेशन काढायचं ते समजून घ्या. कशाचं काढायचं बेटा, K चं. मग याला मी इक्वेशन 1 देतो. ठीक आहे, अँड ऑल्सो M इज इक्वल टू काय लिहिता बेटा, N1 Phi1 अपॉन खाली I2 त्याला गुणिले K2. याला इक्वेशन सेकंड देतो. आता काय करायचं बेटा, मल्टिप्लाय इक्वेशन 1 and 2. मल्टिप्लाय इक्वेशन 1 and 2. मग m इंटू m विच इज इक्वल टू काय लिहिता बेटा, N2 Phi2 अपॉन I1 त्याला गुणिले K1. पुन्हा इंटू
N1 phi1 अपॉन I2 त्याला गुणिले K2, त्याला गुणिले किती आलं बेटा K2. आता अजून करायचं लेट K1 इज इक्वल टू K2 इज इक्वल टू K. K1 इज इक्वल टू K2 इज इक्वल टू काय अजून करायचं K. मग पुढे काय होऊन जाईल M इंटू एम किती होतं बेटा एमचा स्क्वेअर, M इंटू एम एमचा स्क्वेअर इज इक्वल टू आता कॉन्सन्ट्रेशन द्या, आता कॉन्सन्ट्रेशन द्या K1 आणि K2 च्या जागी काय बेटा K ची येस किंवा मग एक्स्ट्री काढून जाऊ द्या N2 phi2 अपॉन खाली I1 त्याला गुणिले K इंटू पुन्हा N1 phi1 अपॉन खाली I2 त्याला पुन्हा गुणिले काय आलं बेटा K का लिहिलं K1 K2 इज इक्वल टू K आलं. मग पुन्हा इथे M चा स्क्वेअर जसाच्या तसाच K इंटू K किती आलं बेटा K चा स्क्वेअर, K इंटू K किती आलं K चा स्क्वेअर. राहिलं काय शिल्लक N2 phi2 अपॉन खाली I1 त्याला गुणिले N1 phi1 अपॉन खाली I2. ठीक आहे बरं इथे K चा स्क्वेअर पुन्हा तसाच त्याला गुणिले मी काय करतो बेटा हा I2 च्या इथे 2 च्या खाली लिहितो आणि हा I1 1 च्या खाली लिहितो. यानी फायदा का मी पुढे कळेल N2 phi2 अपॉन खाली I2 त्याला गुणिले N1 phi1 अपॉन खाली I1. ही कोणाची किंमत आली M चा स्क्वेअर. बट काय बेटा माहिती का N2 phi2 अपॉन I2 इज इक्वल टू L2 असतो. L चा फॉर्म्युला बेटा L चा फॉर्म्युला आठवत असेल L इज इक्वल टू किती बघितलं होतं N इंटू फाय अपॉन I आठवत आहे N इंटू फाय अपॉन I. मग इथे फक्त 2 आलंय म्हणून L2 आला. अँड अजून एक N1 phi1 अपॉन I1 इज इक्वल टू किती आलं L1. N1 phi1 अपॉन I1 इज इक्वल टू किती आलं L1. मग देअरफॉर M चा स्क्वेअर इज इक्वल टू K चा स्क्वेअर इंटू N2 phi2 अपॉन I2 काय लिहिता येईल L2 N1 phi1 अपॉन I1 काय लिहिता येईल L1. ओके मला कोणाची किंमत काढायची K ची. हे दोघं मल्टिप्लाय इकडे आलं होती डिवाइड M चा स्क्वेअर त्याला डिवाइडेड बाय L2 इंटू द L1 विच इज इक्वल टू K चा स्क्वेअर. म्हणजेच K चा स्क्वेअर इज इक्वल टू M चा स्क्वेअर अपॉन खाली L1 इंटू द L2. चालेल बेटा असं येस और नो चालेल. ओके आता पुढे काय कॉन्सन्ट्रेशन नीट ठेवा. आता कॉन्सन्ट्रेशन नीट ठेवा इथून लगेच कंटिन्यू आहे बेटा ते हा फाईन. ओके आता K इज इक्वल टू दोघांना काय टाकाल अंडर रूटच्या आतमध्ये K स्क्वेअर आहे ना इकडे आलं होती का म्हणजे स्क्वेअर रूट, स्क्वेअर आहे ना इकडे आलं होती का म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ कशाचा M चा स्क्वेअर L1 आणि L2. पुढे आता मग स्क्वेअर रूट आणि हा M काय म्हणजे बेटा कॅन्सल. म्हणजेच K इज इक्वल टू फक्त M अपॉन अंडर रूट ऑफ L1 इंटू द L2. हे झालं माझं डेरिव्हेशन. कोणासाठी बेटा कोइफिशियंट ऑफ कपलिंग. हे डेरिव्हेशन कोणासाठी झालं कोइफिशियंट ऑफ कपलिंग. कोणाचं डेरिव्हेशन झालं बेटा कोइफिशियंट ऑफ कपलिंग. कळालंय ओके बरं. हा कन्सेप्ट कुठला झाला बेटा माझा कोइफिशियंट ऑफ कपलिंग. व्हिडिओ पॉज करायचा आहे सगळंच्या सगळं लिहून घ्यायचं आहे बेटा. हे कंटिन्यू आहे हा इथे मुद्दामून एक लाईन मारली का मला इकडे लिहायचं होतं म्हणून. ठीक आहे अख्खं डेरिव्हेशन कंटिन्यू आहे. लाईन मारली म्हणजे डेरिव्हेशन संपलंय का नाही डेरिव्हेशन कंटिन्यू आहे. डेरिव्हेशन कंटिन्यू आहे. आधी इथून इकडे यायचं मग इकडे जायचं, इथून इकडे यायचं मग इकडे जायचं. ठीक आहे चलो व्हिडिओ पॉज करा. डेरिव्हेशन सगळंच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा. डेरिव्हेशन सगळंच्या सगळं लिहून घ्या. ओके पुढे घ्या बेटा पुढचा कन्सेप्ट कंपेअर बिटवीन डायनॅमिक इंड्युस्ड EMF अँड स्टॅटिकली इंड्युस्ड EMF. कंपेअर बिटवीन डायनॅमिकली इंड्युस्ड EMF अँड स्टॅटिकली इंड्युस्ड EMF. कंपेअर बिटवीन डायनॅमिकली इंड्युस्ड EMF अँड स्टॅटिकली इंड्युस्ड EMF. कंपेअर बिटवीन डायनॅमिकली इंड्युस्ड EMF अँड स्टॅटिकली इंड्युस्ड EMF. 3 कॉलम करायचे. पहिल्या कॉलम मध्ये कॅरेक्टरिस्टिक्स, नंतर डायनॅमिकली इंड्युस्ड EMF, नंतर काय बेटा डायनॅमिकली इंड्युस्ड EMF आणि थर्ड कॉलम मध्ये
स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ, स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ. थर्ड कॉलम मध्ये स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ. चलो करा पटापट, 3 कॉलम करा. पहिल्या कॉलम मध्ये कॅरेक्टरिस्टिक्स, नंतर डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ, नंतर स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ. ओके, आता बेटा एक एक कॅरेक्टरिस्टिक्स लिहित पण जायची आणि मग मी एक्सप्लेन पण करेल, मग लिहून घेऊ कंटिन्यू. बरं, कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये पहिला पॉईंट आहे बेटा, ऐकून घ्या. मुवमेंट ऑफ अ कॉईल ऑर मॅग्नेट. मुवमेंट कोणाचं बेटा? कॉईल किंवा मॅग्नेटचं. मुवमेंट ऑफ अ कॉईल किंवा मॅग्नेट डायनॅमिकमध्ये 100% होतं. याच्यामध्ये स्टॅटिकमध्ये कोणाची तर मुवमेंट होते का बेटा? कॉईलची पण होत नाही, मॅग्नेटची तर त्याहून होत नाही. इथे फक्त काय होतं? करंट कमी जास्त होतं, राईट. मग कॅरेक्टरिस्टिक्समध्ये काय बेटा? मुवमेंट ऑफ अ कॉईल ऑर कंडक्टर. पॉसिबल, नॉट पॉसिबल. कळालं बेटा? ठीक आहे. आयदर द कॉईल मूव्स ऑर द मॅग्नेट मूव्स. याच्यामध्ये नथिंग मूव्स, काहीच मूव्ह होत नाही. ठीक आहे. चलो कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये लिहा. मुवमेंट ऑफ अ कॉईल ऑर अ मॅग्नेट. मुवमेंट ऑफ अ कॉईल ऑर अ मॅग्नेट. डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफच्या खाली लिहा. डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफच्या खाली लिहा. आयदर द कॉईल मूव्स ऑर द मॅग्नेट मूव्स. आयदर द कॉईल मूव्स ऑर द मॅग्नेट मूव्स. आयदर द कॉईल मूव्स ऑर द मॅग्नेट मूव्स. स्टॅटिकलीच्या खाली लिहा. नायदर, नायदर नायदर, नायदर म्हणजे काहीच नाही. नायदर द कॉईल मूव्स नॉर द मॅग्नेट मूव्स. नायदर द कॉईल मूव्स नॉर द मॅग्नेट मूव्स. नायदर द कॉईल मूव्स नॉर द मॅग्नेट मूव्स. ओके, पुढे घ्या बेटा. कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये लिहून घ्या वाटल्यास तर. करंट थ्रू द इलेक्ट्रोमॅग्नेट. करंट थ्रू द इलेक्ट्रोमॅग्नेट. बरं, लक्ष इकडे. करंट थ्रू द इलेक्ट्रोमॅग्नेट. याच्यामध्ये करंट कसा होतो बेटा? कॉन्स्टंट. करंटचं काही घेणं देणं आहे का? नाही. तो फ्लक्सला कट केलं, सगळं झालं, ईएमएफ इंड्यूस झाला, व्होल्टेज आला. पण करंट थ्रू द मॅग्नेट कसा होतो? कॉन्स्टंट. याच्यामध्ये काय होतं? करंट कमी जास्त होतो, त्याच्याचमुळे माझा ऑटोमॅटिकली काय होतं बेटा? ईएमएफ फ्लक्स चेंज होतो आणि ईएमएफ इंड्यूस होतो. म्हणजे इथे करंट रिमेन्स कॉन्स्टंट. याच्यामध्ये काय? करंट व्हॅरीज विथ रिस्पेक्ट टू टाइम. याच्यामध्ये करंट कसा आहे बेटा? कॉन्स्टंट राहतो. याच्यामध्ये करंट व्हॅरीज विथ रिस्पेक्ट टू टाइम. लिहून घ्या. कॅरेक्टरिस्टिक्स लिहिली आहे. करंट थ्रू द कॉईल. ओके, डायनॅमिकच्या खाली लिहायचं आहे. द करंट हिअर रिमेन्स कॉन्स्टंट. द करंट हिअर रिमेन्स कॉन्स्टंट. पुढच्या पॉईंटमध्ये घ्या. पुढच्या पॉईंटमध्ये घ्या. द करंट हिअर व्हॅरीज विथ रिस्पेक्ट टू टाइम. द करंट हिअर व्हॅरीज विथ रिस्पेक्ट टू टाइम. द करंट व्हॅरीज हिअर विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके, आता पुन्हा कॅरेक्टरिस्टिक्स येथे लिहायचे. एक्सप्रेशन फॉर इंड्युस्ड व्होल्टेज. एक्सप्रेशन फॉर इंड्युस्ड व्होल्टेज. बरं, याच्यासाठी बेटा एक फॉर्म्युला डायनॅमिक ई इज इक्वल टू बी एल बी साइन ऑफ थीटा. आठवत आहे? तसंच ई इज इक्वल टू एन डी फाय अपॉन डी टी हा एक फॉर्म्युला आहे, किंवा एल डी आय अपॉन डी टी हा एक फॉर्म्युला आहे. ठीक आहे, दोघं फॉर्म्युले लिहून घ्यायचे. लिहून घ्या. एक्सप्रेशन फॉर इंड्युस्ड व्होल्टेज. कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये काय बेटा? एक्सप्रेशन फॉर इंड्युस्ड व्होल्टेज. एक्सप्रेशन फॉर इंड्युस्ड व्होल्टेज दोघं लिहून घ्यायचे. डायनॅमिकच्या खाली डायनॅमिकचं, स्टॅटिकच्या खाली स्टॅटिकचं. झालंय. पुढे आता कॅरेक्टरिस्टिक्सच्या दिल्या ऍप्लिकेशन. कॅरेक्टरिस्टिक्सच्या दिल्या ऍप्लिकेशन. आता डायनॅमिकच्या खालचे ऍप्लिकेशन सांगतोय. डीसी जनरेटर कॉमा बॅक ईएमएफ. डीसी जनरेटर कॉमा बॅक ईएमएफ इन डीसी मोटर. डीसी जनरेटर कॉमा बॅक ईएमएफ इन डीसी मोटर. त्याच्यानंतर कॉमा इंडक्शन मोटर. कॉमा अजून काय बेटा? इंडक्शन मोटर. त्याच्यानंतर पुढे स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफच्या खाली लिहा ट्रान्सफॉर्मर. स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफच्या खाली लिहा ट्रान्सफॉर्मर. स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफच्या खाली लिहा ट्रान्सफॉर्मर. पुढे आता कॅरेक्टरिस्टिक्सच्या खाली लिहा पुन्हा एक्झाम्पल. कॅरेक्टरिस्टिक्सच्या खाली लिहा एक्झाम्पल. डायनॅमिकच्या खाली लिहा ईएमएफ इंड्युस्ड इन द जनरेटर. ईएमएफ इंड्युस्ड इन द जनरेटर. आणि स्टॅटिकलीच्या खाली लिहा ईएमएफ इंड्युस्ड इन द ट्रान्सफॉर्मर वाइंडिंग. ईएमएफ इंड्युस्ड इन द ट्रान्सफॉर्मर वाइंडिंग. ईएमएफ इंड्युस्ड इन द ट्रान्सफॉर्मर वाइंडिंग. ओके बच्चांनो, इथे तुमचा मॅक्सिमम थेअरी पार्ट सगळा म्हणजे थेअरी पार्ट सगळा झालेलाच आहे. ठीक आहे.
आता माझे फक्त याच्यावरती आधारित सम्स आहेत. ठीक आहे, सम्स उद्या फॉर्म्युला बघितले जातील आणि सम्स चालू होईल बेटा. 2 दिवस माझे सम्स चालतील, 2 दिवसानंतर हा फर्स्ट चॅप्टर तुमचा संपेल बेटा. ठीक आहे, 1 दिवस माझे सम्स चालतील, 2 किंवा 3 दिवस. ठीक आहे, आणि मग माझं फर्स्ट चॅप्टर इथे संपेल. ओके बच्चा, दॅट्स ऑल. बाकीचं थँक्यू.